चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आणि आत्ता मी आहे शेतात, माझ्या वडिलांच्या शेतात आली आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळीकडे सोयाबीन वगैरे दिसत असेल तुम्हाला. आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की आज आम्ही वृक्षारोपण करणार आहोत. अक्का म्हणजे माझी मोठी मावशी, तिचं वर्ष श्राद्ध आहे आज. तर त्या निमित्तानं आम्ही ठरवलं की वृक्षारोपण करूया, म्हणजे पुढच्या पिढ्यानपिढ्या तिचं नाव मागे राहील आणि आम्हाला सुद्धा थोडंसं आत्मिक समाधान लाभेल. आणि वाटेल की बाबा त्या झाडाकडं पाहिल्यानंतर आम्हाला असेल किंवा आमच्या पुढच्या जनरेशनला असेल तर ते अक्काच्या स्मरणार्थ लावलेलं आहे. त्यामुळे तिचं नाव पुढे पण राहील. आणि शिवाय निसर्गाचा विचार करून जास्त नाही फुलाची पाकळी छोटासा एक उपक्रम राबवतो, तो की लहान मुलं जी आहेत आमची, माझा मुलगा, माझ्या भैयाची 2 मुलं, त्यांच्या हाताने वृक्षारोपण करायचं चाललंय. कारण त्यांना पण थोडंसं त्यामुळे एक मेसेज जाईल की झाडं लावली पाहिजेत, ते निसर्गासाठी किती उपयोगी आहे, आपल्या नेक्स्ट जनरेशनला पण समजायला पाहिजे. सो त्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवतो. तर चला तर मग ठीक आहे, हात लाव. चल हात लाव. हेल्प कर. चल तिथे ये पाती. चला, चिकूचं झाड आहे कारण चिकून माती ढकलली म्हणून. भैयाचं टिकलाय. आलोय ते दुसरं तुझं आहे, ही चिकूच आहे. होय, थोडा पाऊस पडला का लय भारी चिटकत. ढकलची घ्या, ढकल माती. झालं. बर, ते तुझं आहे, ही चिकूच आहे आपल्या. श्री उठ. सरक सरक श्री. काय होत नाही. श्री ढकला माती आता. ये थोडं त्याचा कलच तसा आहे. कलच असं नाही होणार. होईल की आली पण दाब त्याला मातीला. हा तसं दाब तिथं, असं दाब. टोप किती तर तिथं तसं मग सरळ होतं. बस झालं, बस तेवढं पाणी बसायला. चला तर ढकल. ढकला. या इकडे ग्रुप चला तिकडे आता. या भाऊ कुणाचा आंबा कसा लय छान आहे तू. काय म्हणताय ती? खन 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 ढकला. पप्पाची लँग्वेज आहे. तुम्ही तर हालूच टाकता पप्पा. चिकू सगळ्यात भारी टाकायला. श्री फास्ट. कशी ढकलायची चिकू माती? खन खन ढकलायची. कशी ढकलायची श्री? उचलत नाही. थांबा थांबा. थांबा एक साइड आर थांबा, तिला काढू द्या. वडा आता ती हा इथं बसायचे. तू पण ढकल की बाय. ढकला ढकला चौपा पोहोच चौकून. हे बच्चे पार्टी. अरे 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 अरे, हा कुठं बस. ढकलायचंय? शेवटी तर माती बी जाईना. इथं ये शौया. चल पलीकडून माती टाकायचंय. शौ इकडे ये. बोट घालू त्यात. सापात इकडे ये. चांगली माती लाव शौर्य. अजून एक झाड बसते. हो ह्या इकडे कोपऱ्या. होय, कसं टाकतो? ही चिकूच आहे, ही तिसरीच आहे. चला
हे बघा सोयाबीनच्या शेंगा किती शेंगा लागल्यात. मुगाच्या शेंगा या खायला. या खायला. आणि या उडदाच्या शेंगा या तोडून नेल्यात बऱ्यापैकी पकलेल्या आणि शिल्लक राहिलेल्या आहेत त्या. खाणार तू? अगो बाय. शौर्य आणि श्री खूप पुढे गेलेत तुम्हाला दिसत असेल. आम्ही मागीच होतो तोपर्यंत पळायला पण लागले दोघं. तुम्हाला मांजराचा आवाज येत असेल तरी आमच्या घरची मांजर आहेत. एक चिक्या आणि एक श्री आहे. चालत भया. हे आम्ही लहानपणी खेळायचो. कोण कोण खेळाय मला सांगा कमेंट बॉक्स मध्ये. श्री काय घेतलं हातात ती येण्यासारखं करून बाळा. चला इकडं बघा आमच्या श्रीची मज्जा. मामाच्या काकत बसून कुठपर्यंत पाहिलेत. क्या कुठ जायचंय? हा गल्ला काकत बसायचं ना श्री. ए शौर्य तू ये इकडं. आणि आता श्रीला ऊस खायची इच्छा झाली आहे त्यामुळे मग भैया या दोघांना घेऊन ऊस आणायला गेलेला. काय खायला चिकू तू? चिके काय खायला सांग. काय खायलास तू? ऊत. कोण दिलाय सोलून? होय कुणाला आवडते ऊस? तुला? श्री भैयाला नाही आवडत? आवडते का नाही? किती? आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.